नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण चाललोय गोवा टू मुंबई, म्हणजे आपण सिंधुदुर्ग टू मुंबई प्रवास करणार आहोत। तर मागच्या भागामध्ये आपण माहिती घेतलेली नांदगाव ते राजापूर या रोडची कंडिशन, आणि त्याच्यामध्ये आपण राजापूरचा मेन ब्रिज, राजापूर टोल नाका, खारेपाटण या सर्व ठिकाणांची माहिती घेतलेली। तर आता आपण चाललोय राजापूर ते हातखंबा, कारण मध्ये लांजा वगैरे आहे त्या ठिकाणी थोडंफार काम चालू आहे आणि शक्यतो मोठाच टप्पा घेणार आहे मी, कारण तिकडे पुढे एवढं मेजर काय काम चालू आहे असं वाटत नाही आहे। तर आता आपण निघालोय राजापूरवरून। तर या सर्व मुंबई गोवा हायवेच्या अपडेटसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। आता आपण निघालोय राजापूरवरून। मगाशी आपण राजापूर सिटी जस्ट क्रॉस केली, थोडासा एक हॉल्ट घेतलेला, आणि याच्यानंतर आता आपण पुढे लांजापर्यंत किंवा हातखंब्यापर्यंत जाणार आहोत। आता राजापूरच्या नंतर छोटासा घाट आहे एक। आजच्या भागात आपण बघूया की राजापूर ते हातखंबा या रोडची कंडिशन काय आहे ती। ॲव्हरेज स्पीडने चाललोय। आपल्याकडे आहे इको। सकाळी 10:15 वाजता निघालोय नांदगाववरून। बघूया रात्री 12 वाजेपर्यंत मुंबईमध्ये पोहोचण्याचं टार्गेट आहे। मी 14 तास पकडतो, कारण मध्ये जेवायला वगैरे किंवा चायसाठी वगैरे असे हॉल्ट होतात, त्याच्यामुळे आम्ही 2 तास एक्स्ट्रा पकडतो। आणि एवढं कंटिन्यू ड्राईव्ह करायला एवढा काय घाई गडबड नाही आहे। मस्तपैकी आरामात प्रवास एन्जॉय करत जायचा आहे। ऊन जास्त आहे आणि गाडीमध्ये AC देखील नाही आहे। इको आहे 7 सीटर। मोबाईल देखील हिटअप होण्याचा चान्सेस आहे। आता माझ्या मते 2 व्हिडिओ नंतर कदाचित हिटअप होईल जरा, कारण डायरेक्ट ग्लासवर पूर्ण ऊन येत आहे आणि AC नसल्यामुळे थोडासा कूलिंगचा पण प्रॉब्लेम आहे। इकडं तर मोस्टली काम चालू झालेलं आहे, संपलेलंच आहे मुळात। फक्त आता राजापूरच्या सिटीमध्ये वगैरे काम चालू होतं। इकडे माझ्या मते हा सिंगल लेन करून ठेवला आहे, ती लेन बंद केलेली असणार, काहीतरी काम चालू असेल। हे अचानक मध्येच कळत नाही। रेग्युलर जरी तुम्ही येणारे असाल ना तरी पण भरपूर इश्यू होतो। इकडे रिटेनिंग वॉलचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ती लेन ब्लॉक केली आहे। कोदवली गावामध्ये आलोय आपण। कोदवली, वाव, ST रत्नागिरी राजापूर। आता जर कोणतरी सिंगल लेन समजून ओव्हरटेक केले तर ही समोरची गाडी बघा, असा प्रॉब्लेम होतो। आपल्याला वाटतं की दोन्ही लेन चालू आहेत, त्याच्यामुळे बिनधास्त ओव्हरटेक करायला जातो आपण। त्याच्यामुळे शक्यतो सावकाशच चला। समोरचा व्ह्यू बघा, आंब्याची बाग आहे आणि पूर्ण एका लाईन मध्ये आहे। हा जो सीन आहे हा पावसात सुंदर असा असतो। आणि इथून लांजा आहे 27 किलोमीटर, आणि तिकडून माझ्या मते हातखंबा परत एक 35 किलोमीटर असेल, जास्तच असेल। बघूया, आपल्याला आता एक खेडमध्ये हॉल्ट घ्यायचा आहे, कारण खेडमध्ये आपल्याला मित्र भेटणार आहे भरणे नाक्याजवळ। त्यामुळे शक्यतो आता मी इकडून पटापट जायचा प्लॅन करतोय, मध्ये कुठे हॉल्ट घ्यायचा नाही, कारण कशेडी घाटाच्या बोगद्याजवळ जायचा प्लॅन आहे। कारण 2 वेळेला मिस झालाय, कारण एकदा फॅमिली होती त्यामुळे, आणि उशीर देखील झालेला जरा, आणि सेकंड टायमिंगला आलो त्यावेळी नाईटला आलेलो, आणि बसवाले काय एवढं आपल्याला साथ देणार नाही, त्याच्यामुळे तेवढी रिस्क घेतली नाही मी। पण आज शक्यतो जायचा प्लॅन आहे। आपल्याला समीर दादा जो आहे आपला, समीर ठसाळ, या दादाच्या व्लॉगमध्ये कशेडी घाटाचे पूर्ण अपडेट्स बघायला मिळतात। तर तो देखील आपल्याला भेटतोय का बघूया। जर गावी असेल तर भेटेल, मुंबईला असेल तर कदाचित नाही भेटणार। तर हल्लीच आता 1-2 महिन्यापूर्वी समीर दादा कोकणी यूट्यूबर्सच्या ग्रुपला ॲड झालाय।
डेंजर टर्न डेंजर टर्न. या टर्नला भरपूर इश्यू, मोठ्या गाड्यांना तर प्रॉब्लेमच आहे. एवढा चांगला रस्ता करून देखील त्यांनी हे असे टर्न ठेवले आहेत एकदम घाण. MH08 रत्नागिरी पासिंग. ओमनी गाड्यांच्या अगोदर आम्हाला भरपूर भीती वाटायची लहानपणी, कारण त्यावेळी अशी अफवा पसरवलेली होती की चोरांची गाडी आहे, म्हणजे ते आम्हाला घाबरवण्यासाठी बोलायचे. कारण आम्ही भरपूर मस्ती करायचो शाळेमध्ये, कोणाचे ऐकायचं नाही. वाटेतून येताना पण भरपूर मजा करत यायचो. तर त्याच्यामुळे आम्हाला भीती घालून ठेवलेली फॅमिलीवाल्याने की ओमनी गाडीतून लहान मुलांना पळवून घेऊन जातात. त्यामुळे ओमनी गाडी बघितली की आम्ही धडाधड रोडवरून बाजूच्या ज्या झाडी वगैरे असायच्या त्याच्यामध्ये उडी मारायचो. भरपूर भीती वाटायची. पण नंतर त्या सर्व गोष्टी समजायला लागल्या, कारण ती भीती गरजेची होती. कारण भरपूर मस्ती करायचो आणि काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा मोठा. आणि आम्ही पण आता देखील तेच करतो लहान मुलांना घाबरवण्यासाठी. भरपूर कंटाळा आला आहे एकटा ड्रायव्हिंग करण्याचा. गाडीत म्युझिक सिस्टीम देखील नाही आहे. पण आता हा व्हिडिओ बनवण्यामुळे तेवढं काय मला वाटत नाही आहे ड्रायव्हिंग करायचं. मस्तपैकी तुमच्यासोबत गप्पा मारत चाललो आहे. खरवते पाटा, आपण आलोय खरवते पाट्याजवळ. हा रोड बघा मस्त, वळणा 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 नुसती वळणा वळणा नुसती. अशी वळणं असली ना की ड्रायव्हर जरा ॲक्टिव्ह राहतो. आणि पूर्ण स्ट्रेट रस्ता असला ना की मध्येच डुलकी वगैरे येण्याचा चान्स असतो नाईटला वगैरे. टर्निंगच्या रस्त्याला जरा थोडंसं ॲक्टिव्ह राहिला होता. हा माझा अनुभव आहे. तुमचा अनुभव काय आहे ते देखील सांगा आम्हाला. ऊन भरपूर बेकार आहे. कदाचित मोबाईल हिटअप होईल. मी आता थोडासा एक पुढे हॉल्ट घेतो आणि परत एकदा जरा सेटअप करतो, कारण मोबाईल जर हीट झाला तर अर्धा तास थांबवावा लागणार मला मोबाईल परत रेग्युलर टेम्परेचरला यायला, नाहीतर शूट करायला मिळणार नाही. आणि असे चान्स कमीच मिळतात की आम्ही पूर्ण मुंबई गोवा हायवेने दिवसाचा प्रवास करतो. आता पुढे सावली बघून थांबतोय. सावलीवरून लक्षात आलं की या रोडला आता सावली कुठे मिळेल, कारण झाडं वगैरे सगळे तोडलेले आहेत. जुना मुंबई गोवा हायवेला मजा यायची. प्रत्येक 100 मीटरवर सोडा झाडं पूर्ण सावलीतून ट्रॅव्हल करायला मजा यायची. वळणा वळणाचा रस्ता, छोटा रस्ता आणि झाडं आजूबाजूला. वाव. आम्ही 1-2 वेळा झाडांच्या सावलीत डबे घेऊन जेवलेलो देखील आहोत. ती एक मजा वेगळीच होती, पण ती आता मजा या हायवेवर अनुभवता येणार नाही. आणि आपण आलो आता ओमनी फाट्याजवळ. आणि पूर्वीची जी जुनी माणसं, म्हणजे आमचा तरी अंदाज सांगतो की त्यावेळी हॉटेलमध्ये जेवण वगैरे भरपूर असं मोठं वाटायचं. पैसे वगैरे आम्ही खर्च करायचो नाही जास्त, कारण एकतर कॉन्ट्रीब्युशन वगैरे काढून एखादी गाडी वगैरे बुक केलेली असायची. त्यात हॉटेलचा आणि खर्च परवडण्यासारखा नसायचा. त्यामुळे घरातूनच डबे घेऊन यायचे आणि वाटेत जे झाड वगैरे मिळेल त्या झाडाखाली बसून एकत्र जेवायचं. भरपूर मजा यायची. अगदी आता जी आपण 20 रुपयाची पाण्याची बॉटल घेतो ती देखील पाण्याची बॉटल विकत घ्यायचो नाही. सर्व घरातूनच पाणी भरून आणायचो. थोडंसं गरम व्हायचं नंतर दिवसाचा प्रवास असला तर. त्यासाठी त्याला ओला कापड वगैरे गुंडाळायचा थंड पाणी राहण्यासाठी. ते दिवस वेगळेच होते आणि आता ते अनुभवता येणार नाही. इथून लांजा राहिले 12 किलोमीटर आणि पाली आहे 30 किलोमीटर. तर आपला
मधला जो रस्ता पूर्ण होता इथपर्यंतच आहे 4 लेनचा. याच्या पुढे आता सिंगल लेन आहे पूर्ण. आणि आता रोडचं काम बघूया कुठे कुठे चालू आहे ते. डायव्हर्जन आहे 500 मीटर. ते चालू आहे काम, दिसतंय तिकडे त्यांचे रोलर वगैरे आहेत, कॉम्पॅक्टर वगैरे. आणि ते कॉजवेचं काम चालू आहे वाटतं. व्हायब्रेटर रोलर वगैरे आहे या ठिकाणी. पोकलॅन वगैरे देखील आहे. हा इथून सिंगलच रस्ता आहे. तुम्हाला वाटतं जुना मुंबई गोवा हायवे आहे आणि त्या ठिकाणी अजून कोणत्याही प्रकारचं काम नाही आहे. टर्न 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 ओव्हरटेक नाही. या टर्नला ओव्हरटेक वगैरे करणं जरा रिस्की आहे, कारण पुढून कोणती गाडी आहे ते अंदाज येत नाही. कारण आता ही सिंगलच लेन चालू आहे. डंपर वगैरे फुल जोरात. इथे मध्ये मध्ये पॅचवर्क केलेला आहे. लास्ट टाइम मला वाटतं डोंगर पोखरण्याचं काम चालू होतं. आम्ही जुन्या हायवेच्या लेनने गेलेलो. तर ही लाईन आता पूर्ण केली आहे. इकडे काम चालू होतं जोरात एक्सकॅव्हेशनचं. समोरच्या डोंगराची कंडिशन बघा, माती ढासळते. मगाशी आपण राजापूरच्या इथे बघितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये, तर त्या ठिकाणी देखील अशीच परिस्थिती होती. याला भरपूर मोठी रिटेनिंग वॉल बांधावी लागणार आहे. छोट्या रिटेनिंग वॉलवर काम होणार नाही. त्याच्यामुळेच कदाचित ती लेन पेंडिंग असणार असं वाटतंय, कारण भरपूर मोठ्या प्रमाणात माती ढासळली आहे आणि अर्धा रोड कॅप्चर केलेला आहे. त्याच्यामुळे हा जुना मुंबई गोवा हायवे चालू ठेवण्यात आला आहे सध्या तरी. ही बघा माती पूर्ण रोडवर आली आहे. ते हटवण्याचं काम चालू आहे. डंपर आणि पोकलॅन वगैरे आहेत, कारण हाईट भरपूरच आहे. नाही म्हटलं तरी 40-50 फूट हाईट आहे डोंगराची. आणि इकडे हा पूर्ण काप, तो रस्ता सरळ स्ट्रेट जाणार आहे. ही वळणं कॅन्सल होणार आहेत. हा जुना रस्ता बंद होईल. वाव. 1711 माझ्या 2 व्हीलरचा नंबर आहे 1117. इथून हा स्ट्रेट जाणार आहे रस्ता. जुन्या मुंबई गोवा हायवेला ही वळणं मजा यायची जरा गाडी चालवायला. मोठ्या गाड्यावाल्यांना भरपूर त्रास होत असणार. मगाशी व्हिडिओमध्ये आपण बोलत होतो की जुन्या मुंबई गोवा हायवेला मस्त झाडी असायची. ही बघा आंब्याची वगैरे झाडं. मे महिन्यात प्रवास करत असलो तर अजूनच मजा. रायवळ आंबे देखील खायला मिळायचे. पण आता या सर्व रिनोव्हेशनमध्ये ही झाडं सर्व जातील. मागे एक एक्सवेवाला आहे, हॉर्न मारतो. त्याला भरपूर घाई आहे वाटतं. जा बाबा पुढे जा पुढे जा पुढे. नको थांब, पुन्हा डंपरवाला येतात.
दिसता तुका भरपूर गायी आहे. आपण बाबा सावकाश चाललोय एक लेन पकडून. कोणतीही घाई गडबड नाही. इथे बघा ही आहे कॉन्क्रीट पेविंग मशीन. तर इथे काम चालू आहे जोरात. आपण आता लांजाच्या मागे आहोत आणि इथे साईडच्या लेनचं काम झालेलं आहे. खडी वगैरे फुल स्टॉक करून ठेवलेली आहे. म्हणजे मला वाटतं या पावसाळ्याच्या आधी लांजापर्यंत हा रस्ता क्लिअर होईल. एक सिंगल लेन म्हणजे आपण त्या कॉन्क्रीट लेनमधून तरी प्रवास करू. या लेनचं नंतर पावसात कदाचित चालू करतील काम. इकडे एक डायव्हर्जन वगैरे ठेवलेलं आहे. मगाचीच कोमनी पुढे आपण थांबलेलो मगाशी. इथे भराव येणार आहे कारण साईडच्या रोडवरती केला आहे. म्हणजे एक लेवल मेंटेन केली आहे. जे आपले पूर्वी ते मुंबई गोवा हायवे पूर्ण उंच सकल होते त्या जमिनीच्या लेवलप्रमाणे बनवलेले होते. पण आताचा हा जो मुंबई गोवा हायवे बनतो याच्यामध्ये भराव कटिंग फिलिंग वगैरे करून सर्व रस्ता बनवत आहेत. इकडे गोनपाट वगैरे टाकून ठेवलं आहे क्युरिंगसाठी. आणि आपण आलो आहे लांजाच्या जवळ. इथून आता जवळच लांजा आहे. लांजामध्ये बघूया काय परिस्थिती आहे ती. तिकडे ब्रिजचं एक काम चालू होतं. अरे बापरे, ही साई पूजा गाडी कुठे होती. भरपूर लेट झाली आहे. विरार पाचल साई पूजा. आपण आता आलो आहोत लांजा बाजारपेठेमध्ये. इथे एक पुढे स्पीड ब्रेकर आहे. या स्पीड ब्रेकरला आम्ही नेहमी आपटायचो. यावेळी आता गाडी हळूच घ्यावी लागणार. अरे बापरे, अरे साईडला हो, साईडला हो, साईडला हो. बेकार स्पीड ब्रेकर आहेत. आणि कसं गाडीमध्ये एकटाच असल्यामुळे तेवढं सस्पेन्शन यूज होत नाही आहे. थोडं जरा वेट असलं असतं तर सस्पेन्शन व्यवस्थित ऑपरेट झालं असतं. रत्नागिरी, राजापूर, लालपरी. चला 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 चला. हा ब्रिजचा खांब कधीपासून उभाच करून ठेवलाय. आणि हा आहे लांजाचा बाजार. आणि इकडेच कुठेतरी बाजूला मला वाटतं एसटीचा बस स्टँड आहे. एकदा आम्ही इथे आलेलो तर त्यावेळी पेवर ब्लॉकचा रस्ता होता बनवलेला. आता डांबरीकरण केलंय. भरपूर खड्डे वगैरे होते. थांबा थांबा थांबा, माका जाऊन दे. आजोबांनो थांबा, पुढे येऊ नको. आजोबांका हॉर्न दिलो तरी पण आजोबा थांबत नाही. रस्तो क्रॉस करची घाई असा. हो शेट, हे बघा टू व्हीलर वाले ना मागे ना पुढे मस्तपैकी टर्न मारतात. तर जस्ट आपण आता लांजा बाजारपेठ सोडली. आता पुढे बघूया पाली मठ आणि नंतर हातखंबा. प्रत्येक ठिकाणी जे शहराचा भाग आहे त्याच ठिकाणी थोडंसं काम पेंडिंग ठेवलं आहे. आता इथे पण साईडच्या पेमेंटचं काम वगैरे चालू आहे. खडी वगैरे पसरणी चालू आहे आणि बाजूचा भराव देखील चालू आहे. आपण आता जस्ट लांजा सोडलं आहे. तर हे काम होईल मला वाटतं या पावसाच्या आधी. कारण जर पावसात परत ठेवलं तर हा सगळा चिखल होणार इथे.
त्यामुळे काम फास्ट करतात. आता मग अशी ग्रेडर वगैरे देखील होते तिथे. या ब्रिजचं पण काम चालू आहे आणि इथे देखील रिटर्निंग वॉलचं काम चालू आहे. लावा तुम्ही भांडणं. यांचा भरपूर मोठा टेन्शन आहे. मध्येच येतात गाडीच्या. रात्रीचा तर भरपूर त्रास, कारण लाईट आपली लिमिटेड असतात आणि त्याच्यावर अचानक मध्ये आडवे येतात. समोर बघा एक टू व्हीलरवाले चालले आहेत. मी पहिल्यांदाच असं बघतोय की त्यांनी आपल्या मुलाला देखील हेल्मेट घातलंय. स्वतः हेल्मेट वापरतायत आणि त्यांच्या मुलाला देखील हेल्मेट घातलंय. असं रेअरली बघायला मिळतंय. आणि MH07 सिंधुदुर्गातलेच आहेत ते. भारी. मागे देखील मी बघितलं की पोकलेन डंपर वगैरे सर्व ठिकाणी चालू होते. कॉन्क्रीट लेनचं काम चालू होतं, कटिंग एक्सकॅव्हेशन. माझ्या मते रत्नागिरीपर्यंत कंप्लीट होईल काम. फुल जोरात आहे. आणि या ठिकाणचे जे ब्रिज वगैरे आहेत, या ब्रिजचं काम देखील फुल स्पीडमध्ये आहे चालू. या ब्रिजचं काम झालंय. मागच्या वेळी आपण या अवधूत वनाची आपण एक व्हिडिओ बनवलेली. मस्त असं आहे श्री क्षेत्र अवधूत वन. नक्की जाऊन बघा आमच्या चॅनलला ती व्हिडिओ. आता आपण मला वाटतं आरवलीच्या आसपास आलो आहे. नाही सॉरी, मठ इथे आलो आहे आपण. आता हा एक घाट छोटासा क्रॉस केल्यावर मठमध्ये पोहोचू. इकडे काम चालू आहे जोरात कटिंगचं वगैरे. हा रस्ता मला वाटतं खाली बसवणार आहे, कारण खाली इकडे खडी वगैरे पसरली आणि पुढे दगड वगैरे फोडायचं काम चालू आहे. पोकलेन वगैरे फुल जोरात काम करतायत. आणि दगड बघा किती बाजूला काढलेत ते. ब्रेकर फुल जोरात चालू आहे. आणि पुढे बघा पुढच्या लेनला खडी वगैरे मागून पसरत येत आहेत. हा आहे व्हायब्रेटर रोलर सोबत पाण्याची टाकी. फुल स्पीडमध्ये काम चालू आहे. ही लेन मला वाटतं आता डायरेक्ट कॉन्क्रीटसाठी रेडी होईल. याच्यावर अजून एक लेअर येईल, त्याच्यानंतर कॉम्पॅक्शन करून डायरेक्ट कॉन्क्रीटची पेवमेंट. तर हा रस्ता आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर ही वळणं वगैरे भरपूर कट केली आहेत, कारण आता ते इथला जो कटिंग केलेला सर्व भाग आहे तो पोर्शन भरावासाठी वापरत आहेत. आणि परत एसटी बस लांजा डेपोची आहे ही. झाडे लावा, झाडे जगवा, सुरक्षित अंतर ठेवा. फुल भरलेले वाटतं बस, त्यामुळे एवढी हळूहळू चालली आहे. जा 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 पुढे जा. मागा काही नाही अजिबात. गाडीच्या मागे राहण्याचा हा एक मोठा प्रॉब्लेम होतो की आपल्या मागचा येऊन ओव्हरटेक करून जातो पण आपल्याला गाडी बाहेर काढायला मिळत नाही. थोडंसं डिस्टन्स ठेवून राहिलं पाहिजे. इकडे फुल तुफानी जोरात काम चालू आहे. इकडे देखील काम चालू आहे लेनचं. वा पेवर मशीन वगैरे आहे. कॉन्क्रीटची लेन झालेली नाही आहे. कडीच्या वरचा जो एक लेअर असतो त्याचं काम चालू आहे, त्याच्यासाठी पेवर मशीन आहे. आणि मेन जे कॉन्क्रीटच्या पेविंगचं काम चालू आहे ते मोठ्या आपण बोलतो ते एक सेन्सॉर मशीन आहे. ते फुल ॲटोमॅटिक. जवळपास 2 ते 3 कोटी काहीतरी प्राईस आहे त्या मशीनची. आपण आता मठमध्ये पोचलो आहे. हॉटेल शिवशांती. मठ हे माझा भाऊ आहे मंदार, त्याच्या मामाचं गाव. आणि आमचे भरपूर रिलेटिव्ह इथे आहेत. आता आपण आलो आहोत पालीजवळ. इथून आपल्याला आंबाघाट मार्गे जाण्यासाठी एक रस्ता आहे. हा जो मोठा भगवा झेंडा आहे
इकडून राईट साईडला आपल्याला कोल्हापूरला जाता येतं. हा आहे पालीचा बाजार. आज मला वाटतं बाजार आहे इथे. पाली बाजार आज बुधवार. आज आमचा पण बाजार आहे शिरगावचा. चला रावसाहेबांनो, पाली बाजारात तर इकडे काम काय चालू नाहीये. पालीच्या इथे पुढे काम चालू आहे. इकडे कटिंग होणार आहे वाटतं. हा जुना रस्ता खाली बसणार आहे आणि आता आपण इथून हातखंब्याला पोहोचू. इकडे फुल जोरात काम चालू आहे. पोकलॅन ब्रेकर, ते मध्येच एक मंदिर आहे, त्याच्यामुळे मला वाटतं साईडने रोड काढणार आहेत. ते मंदिर असंच ठेवणार आहेत. हा पोकलॅन मस्तपैकी रस्त्यावर येऊन उभा राहिला आहे राजासारखा. चलो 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 चलो. ट्रकवाल्यांमुळे हेच वांदे. हा जर हायवे झाला तर मग हे एका लेनला चालतील, पण त्याची पण गॅरंटी नाही. हे सारे फास्ट लेनला पण घुसतात. आपण याच्या मागेच थांबणार आहोत. गाडी येते बरोबर. वाटलेलंच मला की गाडी पुढून येणार आहे, त्यामुळे शक्यतो टर्नला ओव्हरटेक करण्याची रिस्क नको. अभी जा सकते हैं हम. इकडे काम चालू केलंय. लेवलिंग वगैरे चालू आहे, कटिंग वगैरे. हे काम मला वाटतं स्पीडमध्ये होईल, कारण इकडे काय जास्त कंजेस्टेड असा एरिया नाही आहे. ही लेन चालू आहे, ती लेन एक आरामात पूर्ण होऊ शकते आणि त्याच दृष्टीने काम चालू आहे. म्हणजे आपल्याला हातखंब्यापर्यंत तरी रस्ता बघायला मिळेल कदाचित. एक सिंगल लेनचं म्हणजे जी डबल लेन असणार आहे ती. दुसऱ्या लेनचं काम मला वाटतं नंतर करतील. तोपर्यंत याच रस्त्याने अशा खड्ड्यातून जायचं. तरी पण खड्डे नाही भेटले मला. पॅचवर्कच केलेलं होतं डांबरीकरण. लास्ट टाइम आलेलो त्यावेळी भरपूर हैराण झालेलो. तेव्हा तर म्हणजे विचारायलाच नको. आणि गणपतीच्या वेळेस गाडी घेऊन आलेलो. बसमध्ये काय एवढं वाटलं नव्हतं, पण गणपतीच्या वेळची जी ड्रायव्हिंग केलेली तेव्हा तर पूर्ण हैराण व्हायला झालेलं. आता आपण आलोय हातखंब्याजवळ. तर इथे आता मगाशी मागे जो रस्ता म्हणजे बनवलेला नव्हता, आपण रेग्युलर मुंबई गोवा हायवेनेच यायचो, पण आता काही काही ठिकाणी कटिंग वगैरे केलेलं असं आहे. म्हणजे काम चालू केलं आहे त्यांनी. आणि इकडे जे मध्ये मध्ये कॉजवे वगैरे आहेत तर त्यांचे पाईप वगैरे देखील टाकून ठेवले आहेत. म्हणजे पहिल्यांदा मला वाटतं ते काम करतील आणि नंतर मग मेन रोडचं वगैरे काम चालू होईल. आपण आता थोड्या वेळामध्ये हातखंब्यामध्ये पोहोचणार आहोत. इकडे मध्येच स्पीड ब्रेकर आहेत, त्यामुळे गाडी सावकाश घ्यावी लागते. या फॉर्च्युनरवाल्यांना काय नाही, मस्त एक टना जातात उड्या मारीत. पण आम्ही इकोवाले आम्ही आरामात जातो. परत स्पीड ब्रेकर. अरे बाप रे बाप. बाकी काय नाही, गाडीची वाट लागते. या स्पीड ब्रेकरवर देखील फॉर्च्युनरवाला हळू झाले. मगाशी 2 स्पीड ब्रेकर उडवत आणले त्याने. हा मोठा स्पीड ब्रेकर आहे. मंडळी, आता आपण पोचलो आहे हातखंब्यामध्ये. तर हातखंब्यापर्यंतचा रस्ता मस्त होता. काही ठिकाणी काम चालू होतं, म्हणजे जे मागच्या व्हिडिओमध्ये काहीच नव्हतं ते यावेळी भरपूर ठिकाणी काम चालू झालेत. आणि मे महिन्याच्या आत कदाचित होईल मला वाटतं.
मे महिन्याच्या आत म्हणण्यापेक्षा पावसाच्या आधी. तर आपण आता इथून पुढे जाणार आहोत आणि पुढच्या टप्प्याची माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आता हा पुढचा भाग देखील नक्की बघा. या भागात आपण हातखंबा ते डायरेक्ट चिपळून जाणार आहोत. तर ते देखील फुटेज नक्की बघा.